कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. परशुराम उपरकरांनी प्रचारावेळेची बाळासाहेब ठाकरेंची आठवण सांगितली. नेमकं काय म्हणाले उपरकर पाहूयात. त्या शिवसैनिकांना आपल्यामध्ये हाक मारतोय. या सर्व शिवसैनिकांनी ठरवावं की आपल्याला राणेसाहेबांची घराणेशाही संपवायची आहेत. आपल्याला ह्या मतदारसंघातला पक्ष दल बदलणारा आणि पक्षावरती ज्यांनी राणेंची दहशत संपवण्यासाठी शिवसेनेत पक्षात प्रवेश केला, मंत्रिपद भोगलं, त्या माणसाला संपवायचं आहे. यासाठी आपण सर्व जुने शिवसैनिकांनी जरी भारतीय जनता पक्षामध्ये असतील, शिंदे सेनेमध्ये असतील, त्या सर्व शिवसैनिकांनी यावेळी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची पक्ष, या पक्षाच्या पाठीमागे राहून सर्वांनी जी असलेली मशाल निशाणी, संपूर्ण जिल्ह्यामध्ये मशाल निशाणीची उमेदवार उभे आहेत, त्या सर्व मशाल निशाणीला आपण निवडून देण्याचा प्रयत्न करावा. आणि या जिल्ह्याचं एवढं मोठं भाग्य आहे की बाळासाहेब कुठेही आतापर्यंत वाकले नाही, झुकले नाही. ते बाळासाहेब मालवणच्या टोपीवाल्या ग्राउंडमध्ये अगदी लोटांगण घालून, लाष्टांग घालून नतमस्तक झाले. या सर्वाची जाण ठेवून सर्व नागरिकांनी, मतदारांनी यावेळी बाळासाहेबांचा मुलगा असलेला उद्धव ठाकरेंना, त्यांची असलेली मशाल, या निशाणीला आपण सर्वांनी बटन दाबण्याची गरज आहे. हे सर्वांना मी या ठिकाणी आव्हान करतो. तुमचा जुना शिवसैनिक, तुमचा जुना सहकारी म्हणून मी या ठिकाणी आव्हान करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.